दरम्यान बाबा सिद्दीकींच्या हत्येनंतर काँग्रेस नेते राहुल गांधींनी नेमकं काय ट्विट केलं ते पाहूयात। बाबा सिद्दीकी यांचे निधन धक्कादायक आणि दुःखदायक आहे। या कठीण काळात माझे विचार त्यांच्या कुटुंबासोबत आहेत। या भयंकर घटनेने महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे कोलमडलेली आहे। सरकारने जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि न्याय मिळाला पाहिजे असंही काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी ट्विट केलं आहे। लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा।